गाईज, माझ्याकडे तुमच्यासाठी काहीतरी एक स्पेशल आहे आणि ते हे आहे. सो हा एक स्टोन आहे आणि हा स्टोन खूप नॅचरल आहे, काहीच आर्टिफिशियल नाही आहे. सो आता मी 3 कलर घेणार आहे. तर त्यातला फर्स्ट ब्लू, माय फेवरेट कलर, ब्लॅक आणि व्हाईट. सो हे 3 कलर यूज करून आपण पेंटिंग करूयात. हे फेविक्रिलचे कलर्स आहेत, फेविक्रिल हॉबी आयडियाजचे. तर हे तुम्ही यूज करू शकतात किंवा कॅमलिनमध्ये पण येतात हे. बट फेविक्रिल इज बेटर दॅन कॅमलिन बिकॉज हे स्प्रेड पण खूप छान होतात आणि याचं जे लेअर आहे, याचं जे थिकनेस आहे ती फेविक्रिलची खूप खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही हे यूज करू शकता. फर्स्ट आपण ब्लॅक कलर आणि त्यात नॉर्मल ब्लू कलर मिक्स करूया. आपल्याला जर शेड तयार करायची असेल ना, तर कुठलाही कलर घेतला तर ब्लॅक अगदीच नॉर्मल घ्यायचा. मिक्सचर इज रेडी. सो आपण आता कलरिंग करूया. साइडने हा कलर स्प्रेड करायचा आहे. त्यानंतर ब्लू कलर, आता आपण घेणार आहोत व्हाईट कलर. असं टॅप टॅप करत आपण मिक्स करणार आहोत. सो आता आपण हे ड्राय करायला